पिकनिकला जायची हौस तर माझी सर्वश्रुत आहे आणि त्या पिकनिकमध्ये पण प्रकार असतात. जसं म्हणतात ना, दोघा जेवण चांदण्यातलं असतं, बोटीतलं असतं, बागेतलं असतं, गच्चीवरचं असतं, सासरचं असतं, माहेरचं असतं, तसं माझ्या पिकनिक्स पण तशाच असतात. आज काय शेतात जायचं, उद्या काय जंगलात जायचं, परवा काय नुसतं गच्चीवरच बसायचं. आज आम्ही टेरेसवरती हे आम्ही जे एक काय बरं काय म्हणतात ट्रेकिंगचं ना, हा ट्रेकिंगचं कॅम्पिंग गॅस आणलाय, तर त्याचं हे करतोय काय, जर शेगडी पेटवायची नसेल, फॉर एक्झाम्पल सासवडच्या नदी किनारी बसून जर बटाटेवडे खायचे असतील किंवा अलग असलेला चहा प्यायचा असेल तर असा कॅम्पिंग जस्ट गॅस लागणार म्हणून आम्ही तो घेतला आहे, म्हणजे माझ्या चौथीसाठी घेतला आहे आणि आत्ता आम्ही त्याचं अनबॉक्सिंग करतोय. हे काय आहे, बॅग अस बॅग आहे बहुतेक अरे दिसत आहे आणि हे अमेझॉन्स बेस्ट चॉईस आहे, हान्स कंपनीचं आहे. एनिवे डिटेल्स तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. चक्क हा गॅस एका बॅगमध्ये आहे, बघू हे असं बॅग. ओके वाव, पोर्टेबल आहे ना, किती छान ना, लवली गॅस. हे मला वाटतं काय आहे गॅस ना, हा म्हणजे त्या स्टॉव ना फ्युअल आहे. ओके, दिस इज फ्युअल फॉर द गॅस ना, तिला काय म्हणायचं गॅस ना. ओके, सो ते आता तो एक काढून तिथे लावणार आहे. योगेशनी हे 2 मिनिटात इथे बसवलं आहे, सो लुक्स टू बी व्हेरी इझी. आणि आता गॅस सुरू करता येईल. हा हे काय आहे ऑनच हे. ओके, हे जे आहे ओके क्लिक होईपर्यंत फिरवायचं. वाव, आपला पण लागतो गॅस, अमेझिंग. वाव, काय मस्त आहे हा गॅस. कधी एकदा शेतात जातोय असं मला झालंय. आज योगेशची फरमाईश आहे की बटाटेवडे करायचे, पाऊस खूप आहे, खरं तर भजी पण करू शकतो, पण आता भजी मला वाटतं शेतात करावी नाही का, किंवा सासवडला जाऊन नदी किनारी भजी खावी असं मला वाटतंय. तुझं काय म्हणणं आहे? तेल तरी खरं कमी घातलंय पण तरी भरपूर आहे, पण असं पोर्टेबल गॅस असं मस्त घेऊन जाता येईल कुठेही, शेतात पण आणि कुठेही घेऊन जायचा गाडीत घालून. तेल मुद्दाम कमी घातलंय कारण उरलं की परत मी ते तळणीचं तेल काही वापरत नाही, त्यापेक्षा थोडंसंच तेल घातलंय. पण असे बटाटेवडे नदी किनारी करून खायला किती मजा येईल. इव्हन चहा आलं घातलेला, गवती चहा घातलेला, शेतातलं ताजं ताजं पदार्थ म्हणजे गवती चहा वगैरे घेऊन केलेला चहा इज गोइंग टू बी रिअली इंटरेस्टिंग. इव्हन ते आपण जेव्हा याला गेलो ना सासवडला, तिकडे बघ एक विठोबाची मूर्ती आहे खूप मोठी, तिकडे घेऊन जायचा हा गॅस आणि मस्त तिकडे हवा तेवढा चहा करून प्यायचा आणि लोकांना पाजायचा. 25 रुपयाला 1 विक्रेते तिकडे जिथे विक्रेते नाहीत ना तिकडे जाऊन आपण बटाटे एवढं विकूया. एवढंच राहिलं आता आयुष्यात बटाटे एवढं विकायचं. अरे इट्स सो इंटरेस्टिंग, आय लाईक टू डू बिझनेस. बीस रुपए का एक. विथ अदरक का चाय 50 रुपीज. जोशी साहब चाहिए का बड़ा? जोशी बड़े वाले. जोशी साहब ये बड़ा ले लो, 50 में एक प्लेट मिलेगी आपको. 50 में 2 और एक अदरक वाली चाय. हा गॅस स्टव 2-in-1 आहे, म्हणजे आपण त्या सिलेंडरबरोबर ते जे पोर्टेबल सिलेंडर छोटंसं मिळालं आहे त्याच्याबरोबर पण वापरू शकतो आणि आपलं गॅसचं जे मोठं सिलेंडर असतं त्याच्याबरोबर पण कनेक्ट करू शकतो, त्यामुळे दोन्हीचा त्याचा उपयोग आहे.